नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या आपल्या मराठी भयकथेचं नाव आहे जुने स्थानक. कथेचे लेखक आहेत कुमार. पण कथा सुरू करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. चला तर कथेला सुरुवात करूया. अरे निल्या, एवढ्या रात्रीची रिक्षा काढतोयस? निलेशच्या शेजारी राहणाऱ्या काकांनी विचारले. अहो काका, उशीर कुठे? आता तर 10 वाजले आहेत आणि तुम्हाला तर माहीत आहे घरची परिस्थिती. कालच कर्ज घेतले आहे बँकेमधून आणि त्याचे हप्ते आता सुरू होतील. मग काय करणार? आराम हराम आहे आता माझ्यासाठी, निलेश रिक्षामध्ये बसत म्हणाला. अरे हो, पण किती करशील? तू पण माणूस आहेस, यंत्र नाही, काकांनी निलेशला समजावले. हो काका, मान्य आहे, पण हे जे पोट आहे ना, त्याला हे समजत नाही. त्यात मी घरात कमावणारा 1 आणि खाणारे 6. आई पण हल्ली आजारी असते. मुलांची शाळा, त्याचे पैसे, घर कसे भागणार? त्यात हे कर्ज, नशिबाचे भोग आहे तो, निलेश म्हणाला आणि रिक्षा सुरू केली. सावकाश जा रे बाबा, आणि त्या आडमार्गाच्या स्टेशनच्या रस्त्याला जाऊ नकोस, काकांनी सूचना दिली. रात्रीचे 11:30 झाले होते. निलेशची रिक्षा अंधार कापत निघाली होती. आजूबाजूने एखादी दुसरी गाडी फक्त जात होती. निलेशच्या रिक्षाच्या मागे मध्येच काही रस्त्यावरची भटकी कुत्री लागत होती आणि थोडा वेळ दूर पळून पुन्हा शांत होत होती. रातकिड्याचा आवाज आणि रिक्षाचा आवाज रात्रीची शांतता भंग करत होता. आपल्या समोरच्या पिवळ्या प्रकाशात जेवढे दिसत होते ते तो पाहत होता आणि रिक्षा चालवत होता. तसा तो रिक्षा स्टँडवर पोहोचला. तिकडे सुद्धा त्याच्या रिक्षाशिवाय काहीच नव्हते. त्याने रिक्षा उभी केली आणि भाड्याची वाट पाहत उभा होता. तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज पडला. तेजपाल नगरला येणार का? एक वयस्क जोडपे निलेश समोर उभे होते. तेजपाल नगर? ते तर जुन्या स्टेशनच्या जवळ आहे ना? माफ करा आजोबा, तिकडे नाही जाणार, निलेशने नकार दिला. अरे पोरा, असं नको करूस. आम्ही इकडे एका घरी समारंभासाठी आलो होतो. उशीर झाला आणि आता कोणते वाहन पण नाही. प्लीज आम्हाला सोड ना, हवे तर जास्त पैसे घे, ते आजोबा काकुळतीला येत म्हणाले. आजोबा, ठीक आहे बसा, मी सोडतो, पण जादा पैसे देऊ नका. तुमचे वय आणि वेळ पाहून तुम्हाला सोडत आहे. असं रात्रीचा उशीर करत जाऊ नका, निलेश म्हणाला आणि रिक्षा सुरू केली. खूप उपकार झाले पोरा, आजोबा म्हणाले आणि रिक्षामध्ये बसले. साधारण 10 मिनिटांनी त्याने त्या दोघांना एका इमारतीजवळ सोडले. त्याने घड्याळात पाहिले तर रात्रीचे 12 वाजले होते. जुन्या स्टेशनकडे जाऊ का? तिकडे कोणी नसतं आणि आता शेवटची ट्रेन पण जाईल. इकडून मोकळे जाण्यापेक्षा कोणीतरी भेटेल तरी, मनात विचार करून निलेशने रिक्षा सुरू केली आणि 5 मिनिटांमध्ये तो जुन्या स्टेशनजवळ पोहोचला. ते स्टेशन खूप जुने होते. तिकडे खूप कमी ट्रेन थांबत होत्या आणि उतारूची संख्यासुद्धा कमी होती. स्टेशनच्या आवारात फक्त 2 दिवे होते, ज्याचा प्रकाश मर्यादित होता. समोर एक मोठी भिंत आणि त्याला कमान होती. त्यातून उतरून लोक बाहेर पडत असत. निलेशसमोर ट्रेन गेली. काही वेळ तिकडे वाट पाहिली, पण कोणी दिसले नाही. म्हणून तो रिक्षा घेऊन परत निघाला असताना त्याच्या रिक्षासमोर एक इसम आला. त्याने रिक्षा थांबवली. बोला साहेब, कुठं जायचं? निलेशने विचारलं. कृषीनगर, तो इसम म्हणाला. ठीक आहे, भाडे जास्त होणार, कारण रात्रीचे भाडे दुप्पट होते, निलेश म्हणाला. ठीक आहे, जे काय होईल ते मी देईल, तो इसम म्हणाला. निलेश मनातून खुश झाला, कारण त्याला 200 रुपये मिळणार होते. त्याने मागे बसलेल्या इसमाकडे आरशातून पाहिले. 20-22 वर्षांचा तो मुलगा होता. त्याच्या हातात एक बॅग होती. त्याने सफेद रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. केसाचा चपट भाग पडला होता. त्याच्या हातातील बॅग पाहून ती खूप जड आहे असे वाटत होते. त्याचा रस्ता खूप लांबचा होता आणि निलेशला झोप पण येत होती. त्यामुळे त्याने ठरवले की गप्पा मारायच्या, आणि निलेशचा स्वभाव पण तसा बोलका होता. तुम्ही कृषीनगरला राहता का? निलेशने विचारले. एवढेच उत्तर आले. मी निलेश,
दिवसा एका खाजगी कंपनीमध्ये शिपाई म्हणून काम करतो आणि रात्री रिक्षा चालवतो. तुम्ही या शेवटच्या गाडीने आला का? निलेशने विचारले. हो, खरं म्हणजे मी या आधींच्या गाडीने आलो होतो, पण इकडे एक पण वाहन नव्हते. मग मी थांबलो. तेवढ्यात तुम्ही दिसला. माझे नाव साहिर. मी पुण्यात असतो आणि इकडे आईबाबा असतात. आता त्यांनाच भेटायला जात आहे. साहिरने आपली ओळख करून दिली. साहिर साहेब, मला ना गप्पा मारायला खूप आवडतात. म्हणजे कसं, रस्ता पण संपून जातो आणि झोप पण येत नाही. निलेश हसत म्हणाला. हो, मला पण. इकडे एक पण वाहन का नसते पण रात्रीचं? साहिरने विचारले. त्याचं काय आहे ना, इकडे लोकांच्या मनात भीती आहे, निलेश म्हणाला. भीती? ती कसली? इकडे भूतभीत आहेत की काय? साहिर बोलला आणि हसू लागला. हो, तसंच काही. असं म्हणतात की इकडे एका माणसाचा आत्मा फिरतो. जो कोणी त्याला लिफ्ट देतो त्याचा तो खून करतो, निलेश म्हणाला. बापरे, हे मी नवीनच ऐकलं. पण हे खरं आहे का? साहिरने विचारलं. काय माहीत, पण मी नाही म्हणत या गोष्टीला. आत्मा वगैरे काही नसतं, निलेश हसत म्हणाला. असं तुम्हाला वाटते, पण आत्मा असते आणि ती दिसते सुद्धा. मी पाहिलं आहे ना, साहिर गूढ आवाजात म्हणाला. काय पण काय साहिर साहेब, काय पण बोलता तुम्ही. माझा नाही विश्वास. असे बोलून निलेशने आरशात पाहिले तर मागे कोणीच बसलेलं नव्हतं. निलेशच्या काळजाचा ठोका चुकला. त्याचा चेहरा घामाने भिजला. त्याने रिक्षाला ब्रेक मारला आणि मागे पाहिले तर तो मुलगा बसलेला होता. काय झालं? गाडी का थांबवली? आणि तुम्ही एवढं का घाबरलात? साहिरने विचारले. नाही, ते तुम्ही दिसला नाही म्हणून, अडखळत निलेश म्हणाला. अच्छा, ते मी माझ्या शूजची लेस बांधत होतो. तुम्हाला काय वाटले? साहिर हसत म्हणाला. काही नाही बोलून निलेशने रिक्षा पुन्हा सुरू केली. निलेश, जर मी खरंच भूत असतो तर? साहिरने हसत विचारले. साहिरजी, मी एकदा घाबरलो, पण आता नाही. हां, निलेश हसत म्हणाला. एकदा घाबरला ना, मग अजून एकदा घाबर ना, कारण मी तुला पुन्हा घाबरण्याची संधी देणार नाही, साहिर भासाड्या आवाजात बोलला. तसे निलेशने मागे पाहिले तर साहिरचा चेहरा पूर्ण सफेद झाला होता. त्याच्या डोळ्याच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या. त्याचे दात काळपट झाले होते आणि ते काळे दात विचकवत त्याने निलेशचा गळा धरला. एक अर्ध किंकाळी त्या शांत वातावरणात घुमली. दुसऱ्या दिवशी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करू लागले. निलेशचे प्रेत रिक्षामध्ये पडले होते. भीतीने त्याचे डोळे मोठे झाले होते. जणू त्याने मृत्यूआधी काहीतरी भयानक पाहिले होते. प्राथमिक अहवालानुसार त्याचा मृत्यू हृदय बंद पडून झाला होता. यार कदम, त्या पोराच्या आत्म्याने तर मारले नसेल ना, कारण हा ज्या रस्त्यावर आहे तो रस्ता जुन्या स्टेशनकडून येतो, हवालदार राणे एकदम म्हणाले. कोण? तोच पोरगा का जो पुण्याला गेला होता? जमिनीचा सौदा करून पैसे घेऊन येत असताना रात्री रिक्षावाल्याने त्याला लुटला आणि मारला, तोच का? हो, तोच. त्याचा खुनी पण अजून मिळाला नाही, म्हणून असं मारत फिरत असेल सर्वांना, कदम राणेला म्हणाले. हो, असू शकतं. लोकांचं तिकडं रात्रीचं जाणं बंद करू आपण, म्हणजे हे खून होणार नाहीत, राणे म्हणाले. त्याच दिवशी रात्री एक तरुण स्थानकाबाहेर उभा राहून रिक्षाला हात दाखवत होतो. बोला साहेब, कुठे जाणार? रिक्षावाला विचारतो. कृषीनगर, बोलून साहिरने एक विक्षिप्त हास्य केले आणि तो रिक्षामध्ये बसला. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण शोध रहस्याचा या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.